I can hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get through. हॅलो फ्रेंड्स, आणि आज आम्ही जाणार आहोत अलिबागला. माझ्या घरी बरेचसे पाहुणे आलेले आहेत आणि आम्ही सगळे मिळून आज अलिबागला जाणार आहोत आणि भरपूर एन्जॉय करणार आहोत. आणि तिथे आम्ही एक गेस्ट हाऊस घेतलेलं आहे, तर तिथेच राहण्याची आमची व्यवस्था आहे. आणि त्यानंतर आम्ही ज्या बीचवरती जाऊ, ते बीच वगैरे मी सगळं तुमच्यासोबत शेअर करेल या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही नक्की बघा हा ब्लॉग. तर चला, इथे पुढेच गाडी आहे. आणि ही आहे गाडी, इथे बसले आहेत सर्व फॅमिली मेंबर. आमचा अलिबागचा प्रवास सुरू झालेला आहे. I can hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get through. I just gotta get through, I just gotta get through. Cause I feel like taking off, find a place with a view. आम्ही ज्या गेस्ट हाऊस मध्ये राहणार आहोत त्या गेस्ट हाऊसचं नाव आहे श्रेयस गेस्ट हाऊस. आणि ते गेस्ट हाऊस सेपी स्कूलच्या जवळ आहे. तर मी तुम्हाला आता दाखवते ते गेस्ट हाऊस. एक जगह खड़ा रहे, पीछे नहीं जाना. तुम्ही उतरून जा पाहिजे. तकलीफ होणे होंगी दो मध्ये. हे आहे श्रेयस गेस्ट हाऊस. इथे खाली पण रूम आहेत आणि वरती सुद्धा रूम आहेत. तर आमच्या खाली दोन रूम होत्या आणि वरतीसुद्धा दोन रूमा होत्या. तर आतमध्ये आतमधनं कसं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर चला आपण जाऊया, आता वरती रूम्स दाखवते मी तुम्हाला. तर चला फ्रेंड्स, मी आता तुम्हाला रूम्स दाखवते. ह्या बघा, अशातनं रूम्स आहेत, मोठ्या आहेत. इथे अलमारी पण आहे आणि बेड पण आहे. आणि बाहेरचं मी दाखवते, बघा बाहेरचा व्ह्यू. सगळीकडे हिरवीगार झाडे दिसत आहे, नारळाची पण इथे बरीचशी झाडे आहेत. वातावरण खूप छान वाटत आहे, थंड असं वाटत आहे. आणि पुढेच डोंगर दिसत आहे. इथला परिसर पूर्णपणे शांत आहे. इथे फक्त पक्ष्यांचा चिवचिवाहट करण्याचा आवाज येतो आहे. रूमच्या बाहेर बसण्यासाठी जागा आहे, तिथे तुम्ही चेअर टाकून बसू शकता. चला तर मी आता तुम्हाला खालच्या रूम्स पण दाखवते. खालच्या आणि वरच्या रूम सेम आहेत. इथे पण मिरर आहे, टीव्ही आहे, पलंग आहे आणि अलमारी दिलेली आहे.
हे सगळं वरच्या रूममध्ये पण आहे. तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते मी. या खालच्या साईडच्या रूम आहेत. आम्ही 4 रूम बुक केलेल्या. हे खालच्या साईडची रूम आहे. आणि परत मी तुम्हाला एक दुसरी रूम दाखवते. इथे वॉशरूम आहे. हे बघा वॉशरूम पण छान आहे, एकदम क्लीन. आणि इकडे दुसरी रूम. सेमच आहे रूम हे पण. इथे अलमारी आहे बॅग्स वगैरे ठेवायसाठी. हा टीव्ही मिरर. बाथरूम मध्ये गरम पाण्यासाठी गीजर आहे. बाथरूमच्या काही नळामधून पाणी येत नव्हतं आणि बेसिनमधला पण नळ बंदच होता. इथे पण पाणी येत नव्हतं. हाय फ्रेंड्स, आणि आता आम्ही जात आहोत काशीद बीचला. आणि बघा मागे पण आमचे फॅमिली मेंबर्स आहेत आणि पुढे सुद्धा. अलिबागला पोचायला आम्हाला जरा लेट झालेलं होतं, त्यामुळे लगेच बॅग रूममध्ये ठेवून आम्ही बीचवरती यायसाठी निघालो. आणि फ्रेंड्स हे बघा काशीद बीच. आणि खूप सुंदर दिसत आहे नजारा. आहे माझी ननद. कसं वाटत आहे तुम्हाला इथे येऊन? छान, खूप छान. एन्जॉय करा मग. हॉर्स राइड्स पण आहे बघा. हाय जीहो, कैसा लग रहा है? स्माइल, डरना नहीं. बरोबर घेऊन जा, पडले नाही पाहिजे. आणि फ्रेंड्स काशीद बीचमध्ये सर्व प्रकारचे राईड्स इथे आहेत अवेलेबल, तुम्ही बघू शकता. बनाना बोट आहे. आणि खूप छान असं वाटत आहे इथे. Thank you.
आणि आता आम्ही जात आहोत गेस्ट हाऊसला, कारण अंधार झालेला आहे आणि त्यामुळे आता आम्ही चाललेलो आहो. बरेच लोक आता पण आहेत आणि एन्जॉय करत आहेत. हाय फ्रेंड्स, आणि आता आम्ही डिनर करण्यासाठी आलेलो आहोत अतिथी रेस्टॉरंटमध्ये. तर चला मी तुम्हाला दाखवते. या हॉटेलमध्ये आम्ही फिश आणि चिकनचं ऑर्डर दिलेलं आहे. सगळ्यांना खूप भूक लागलेली आहे आणि सगळेजण जेवणासाठी आतुरतेने वाट बघत आहेत. या हॉटेलची सर्व्हिसिंग मला आवडलेली नाही, कारण आम्ही आधीच ऑर्डर देऊन ठेवलेलं होतं तरी पण त्यांचं रेडी झालेलं नव्हतं. या हॉटेलची सर्व्हिसिंग खूप स्लो होती आणि फूडसुद्धा टेस्टी नव्हतं. या हॉटेलमधलं फूड माझ्या फॅमिलीतल्या कुठल्याच व्यक्तीला आवडलेलं नव्हतं. फिश फ्रायमध्ये खूप जास्त ऑइलचा वापर केलेला होता. डिनर झाल्यानंतर आम्ही रूमवरती गेलो. या गेस्ट हाऊसमध्ये म्युझिक आणि गेमचं ऑप्शन असल्यामुळे आम्ही हे गेस्ट हाऊस ऑनलाईन बुक केलेलं होतं. आम्ही रिव्ह्यू न बघता हे गेस्ट हाऊस बुक केलेलं, पण अशी चुकी तुम्ही नका कराल. या गेस्ट हाऊसमध्ये आम्हाला कुठलीच फॅसिलिटी मिळालेली नव्हती. म्युझिक आणि गेम्स पण अवेलेबल नव्हतं. इवन इथे फूड पण अवेलेबल नसल्यामुळे आम्हाला दुसरे हॉटेल बघावे लागले. फक्त इथल्या रूम्स मोठे आहेत, बाकी काही